नमस्ते सर्वांना आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता इकडे आम्ही बघा इकडे गुढी उभारतो आहे. त्यासाठी इकडे आम्ही नवी कोरी चादर घेतलेली आहे. साडी माहिती आहे मला. साडी घेतली, आंब्याचं डाळं लावलं आणि लिंबाचं पाणी ना त्याचं डाळं लावलं. लिंबाचं पानं ना. हां. आणि आपल्या कलशला सर्वीकडून हळद कुंकूची रेषा. हां. आणि आता बघा आपल्याला काय करायचं आहे. गुढीला बांधायचं आहे बांबूला. हम्म. इथे बघा आपल्या गुढीसाठी आपण बांबू आणलाय ना, तर आपण जरा पुसून घेऊ. तिथे बघा आपण गुढीला एकदम व्यवस्थित सजवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला हार घालणार आहे. लांब कर हो, लांब कर हार. डायरेक्ट फर्स्ट फ्लोअरला गेला. गेला ना. ते खालून बघा कशी दिसते. एवढा हाईटला गेली बघा. वा वा छान छान छान. आता आपण वरती जाऊया आणि बांधूया. इथे बघा आपल्या नेबरची पण आपली गुढी आपल्याला दिसते. त्यासोबतच वरती जाऊन आपण काव्याची इकडची पण बघूया दिसते काय. आपली बघा इकडून दिसते बघा. वा वा छान छान दिसते वरतून मस्त. आणि इकडे काव्याची बघा, ते बघा किती हाईटला आहे बघा. दिसली का आपल्याला समोर. छान छान छान. ते बघा अशा प्रकारे आपली गुढी उभारलेली आहे आपण. हां, आता जरा पाया बिया पडून घेऊया. आणि आता काजल रांगोली काढ खाली. आपलं केळीचं झाड असल्यामुळे किती फायदा होतो. हे नैवेद्यासाठी आपण आणलेलं आहे गुढीला. हां. आणि त्यासोबत तिकडे आता आपली रांगोली काढायचा कार्यक्रम सुरू आहे बघा. किती सुंदर आहे ना. चाप्याचं. त्याला तशी डिझाईन वाटेल ना जरा. त्याला असे लपटले बघा. झाली की नाही डिझाईन. तिकडे बघा आपण अगरबत्ती पेटवून आणली आतमधून. नैवेद्यासाठी बघा आम्ही इकडे खीर बनवलेली आहे. तिकडे खीर झाली आहे. हा नाही तर कन्फ्यूज झाली. ही आमची पेज आहे, ही आमची खीर आहे. ओके. तर नैवेद्यासाठी पान पण आम्ही आणलेलं केळीचं पण. त्याच्यावरती आपण आता नैवेद्य दाखवूया. बस हे ठेव आणि पाणी गोल गोल करूया त्याच्यावरती. चला अशा प्रकारे आमची गुढी उभारलेली आहे. आणि आमची गुढी बघा किती सुंदर दिसते आहे ना मम्मी. तर तुम्हा सर्वांना पण परत एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा. इकडे एक नैवेद्य झाला. आता आपल्याला दुसरा नैवेद्य पण दाखवायचा आहे. बुबू हॅपी गुढीपाडवा. हॅपी गुढीपाडवा. खा जरासं दे अजून. खाल्लं काय. गोड नाही खात बबू तू. बबू तू गोड नाही खात. मग तुझी गुढी पाडवा हॅपी कशी होणार. आता ही बघूया, ही बघूया. बबू हॅपी गुढी पाडवा. तू कुठे लाळ मातीत बसली. इधर खा. ही खाते ना. आपल्या जरा पक्ष्यांना पण ठेवूया. चला आता आपली बाहेरची गुढी झाली. आता आपल्याला आतले घर पण
घरातले देव पण पूजायचे आहेत. हे सर्व घेऊया आतमध्ये. चला इथे पूजा करूया ना आता. परत सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, आपला जो बुकिंग नंबर जो आम्ही तुम्हाला फॉरवर्ड केला आहे, पहिलं तर बुकिंगसाठी, रूम बुकिंगसाठी, आणि दुसरं म्हणजे आमरस डबे आपण जे डिलिव्हर करणार त्यासाठी. तर एक रिक्वेस्ट आहे, कोणीही कोणत्या सणाला किंवा हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, हॅपी गुढीपाडवा, हॅपी दिवाळी, हॅपी होळी कोणीच पाठवू नका. रिक्वेस्ट आहे. काय होतं माहिती आहे का, हे सर्व मेसेजेस आल्यामुळे बाकीचे जे बुकिंग आणि जे ऑर्डरचे मेसेजेस आहेत ना ते खाली जातात. बरोबर. हां, तर प्रत्येक बघा मी सीन करणार पण रिप्लाय तर करू शकत नाही, कारण मला बोलतात ना माझ्या. हॅपी पाडवा आपण कमेंट मध्ये पण करू शकतो ना. हां, तर तुम्ही यूट्यूबच्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये सांगा, मोबाईलवर पाठवू नका, त्याचा तुम्हालाही रिप्लाय मिळणार नाही. आणि सतत जर तुम्ही असं 3-4 वेळा केलं तर तुम्हाला मला ब्लॉक करावं लागेल. कारण काय होतं, जे इम्पॉर्टंट बुकिंगचे मेसेजेस असतात आणि डब्यांचे जे डिलिव्हरीचे मेसेजेस असतात त्यांना प्रॉब्लेम होतो. आता मी तुम्हाला एक सांगतो, आमरसच्या डब्यांचे डिलिव्हरी सकट पैसे घेतलेले आहेत खूप जणांचे, आणि किती ऑर्डर रिसिव्ड झाले हे तुम्हाला सांगतो. म्हणजे पेमेंट रिसिव्ड किती डब्यांची झाली ना ते मी तुम्हाला सांगतो, आणि डब्बे तुमच्या घरी कधीपर्यंत पोहोचतील ते तुम्हाला सांगतो. सर्वात आधी मला एक सांगायचं आहे की ह्या सर्व प्रोसेसला कॅरी आणि सर्व बोलतात ना प्रोसेसमध्ये टाकण्यासाठी मी एकटाच आहे इकडे. बरोबर. आणि अजून एक सांगतो, आज आणि उद्या मला फ्री दिवस होता, म्हणजे आमच्या सर्वांना फ्री दिवस होता. गुढीपाडव्याची पण बुकिंग नव्हती आणि उद्याची पण बुकिंग नव्हती. डायरेक्ट आपल्याकडे 24ची बुकिंग होती. ठीक आहे. हो बरोबर. तर आत्ताच मला मेसेज आला आपल्या बुकिंग नंबरवरती की 22 आणि 23ला आम्हाला सिल्वर रूम पाहिजे. म्हणजे बघा कशी इन्स्टंट बुकिंग येतात, किती लोड कसा वाढत जातो एक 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 एक. हां, अजून एक सांगायचं आहे, डब्यांचे जे पेमेंट रिसिव्ड झाले म्हणजे टोटल कन्फर्म्ड ऑर्डर हे आपले 232 डब्यांची आली आहे. बरोबर. म्हणजे तुम्ही विचार करा, 232 आमरस कॅनचे आपल्याला ऑर्डर आलेले आहेत. आणि मी कालच बाहेर गेलो होतो, तर सेम डबे आम्ही एका मोठ्या शॉपमध्ये विचारले, तर त्याची MRP होती 400 रुपीज, आणि ते बोलले आम्ही डिस्काउंट करून तुम्हाला 330 ते 350 पर्यंत देऊ. म्हणजे तोच आपला आमरस कॅन आहे ना, जो आपण 250ला तुम्हाला दिला आहे, डिलिव्हरी चार्जेस वेगळे लागले, तर त्याची बाहेर एवढी रेट आहे. ती झाली पहिली गोष्ट. आता मी सांगतो की 232 डब्यांची ऑर्डर झाली. ते असं नाही की 232 डबे मला एकत्र खोक्यात मोठ्या कार्टूनमध्ये भरायचेत आणि तुमच्याकडे डिलिव्हर करायचं, असं नाही आहे. आता मी तुम्हाला सांगतो बघा, 1 डब्याची सुद्धा ऑर्डर आली आहे, 2 डब्यांची पण आली आहे, 3, 4, 5, 6, 7, 8 डब्यांची सुद्धा ऑर्डर आलेली आहे. आता मी तुम्हाला सांगतो, एक डब्बा मला एका बॉक्समध्ये भरायचे, असे मला 10 भरायचे. 2 आमरसचे डबे मला एका बॉक्समध्ये भरायचे, असे मला 47 बॉक्सेस भरायचे. बापरे. तिसरी गोष्ट, 3 डबे मला एका बॉक्समध्ये भरायचे, असे मला 11 ऑर्डर आलेले आहेत. 4 डबे एका बॉक्समध्ये असे 10 बॉक्सेस भरायचे आहेत. 5 डब्यांचा 1 बॉक्स. आता ज्यांनी 5ची ऑर्डर दिली आहे ते मला आता व्हिडिओमध्येच कन्फर्म झालं असेल की तुम्ही एकटेच ज्यांनी 5ची ऑर्डर दिली आहे, पण 5 डबे मला एका बॉक्समध्ये भरून डिलिव्हर करायची आहे. 6 वाले 4 बॉक्सेस आहेत. 7 आमरसचे टीनचं 1 बॉक्स आहे. म्हणजे ज्यांनी 7ची ऑर्डर दिली आहे, ज्यांनी पैसे पाठवलेले त्यांना कन्फर्म माहिती पडलं असेल की तुमची ऑर्डर मी सांगतोय ओरली. आणि 8ची पण 1 आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, 232 तर ऑर्डर घेतलेत मी, ठीक आहे, पण मला ते बॉक्सेसमध्ये भरून असे माझ्याकडे टोटल 85 बॉक्सेस होणार आहे. 85 बॉक्सेस मला सर्वांना पाठवायचे आहेत कुरिअरमध्ये. तर मला सर्वात आधी तुम्हाला सांगायचं, हे पॅकेजिंग जॉब मी दुसऱ्यांना दिलेला आहे, कारण मी बघितलं की हा लोड मला नाही होणार. तर ज्यावेळेस पैसे घेतले त्याच दिवशी जेवढे पैसे समोरच्याला द्यायचे तेवढे मी समोरच्याला प्रोडक्टचे पैसेसुद्धा दिले आणि पॅकेजिंगचे पैसेसुद्धा दिले. म्हणजे एक समोरचा व्यक्ती मला बॉक्सेस जमा करून ते बॉक्समध्ये भरून सुद्धा देणार. स्टॉक मी त्यांच्याकडे ठेवलेला आहे पॅकेजिंगवाल्यांकडे, आणि तेच माझ्याकडे एकही घरी डब्बा नाही. माझ्याकडे आहे तर फक्त काचीच्या बॉटल्स आहेत. सर्व तिकडे पॅकेजिंगचं काम सुरू आहे. आता त्यांना डिफिकल्टी झाली कारण 1 दिवसातच. मी तुम्हाला अजून एक सांगतो, मी रात्री जे 1:30 वाजता बसलेलो ना मम्मी, कारण दिवसभर मला टाईम नव्हता. परवापासून मी तुमचे पेमेंट घ्यायला सुरुवात केलं. तुम्ही सर्वांनी जे पेमेंट केलं तुम्हाला सर्वांना माहिती असेल. 1:30 वाजता रात्री जो बसलो होतो ते 4:30 पर्यंत जेवढे होते एक बॅच संपवला. मग नंतर काल
काल नाही परवा दुसरा बॅच संपवला. असे 3 बॅचमध्ये मी ऑर्डर घेतले. आणि तुम्हाला अजूनही सांगायचं आहे, अजून पण 40 सर्वांना मी सांगितलं की आउट ऑफ स्टॉक झालेला आहे आपला आमरसचा डब्बा, कारण एवढा स्टॉक होता, एवढा स्टॉक मी साईडला ठेवला होता. आणि परत स्टॉक घ्यायला हे प्रोसेस झाल्याशिवाय दुसरे स्टॉक घेऊ नाही शकत मी, बरोबर. तर मी आपल्या ह्याच्यावरती डीपीवर टाकलं की आपण आउट ऑफ स्टॉक, म्हणजे आमरसचे डबे आउट ऑफ स्टॉक झाले. परत जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला आम्ही डिलिव्हर करू, तेव्हा व्हिडिओमध्ये सांगूच की एक सेपरेट व्हिडिओ बनवू की आमरससाठी परत तुम्ही पेमेंट करू शकता, तेव्हा तुम्हाला आमरस मिळेल. तर एकच मला समजवायचं आहे की आज उद्या बघा माझ्याकडे फ्री टाईम होता, जे मी आता आणि तुम्हाला एक सांगायचं, आता एवढे सर्व किती 85 बॉक्सेस, म्हणजे मला 85 असे पेपर घ्यायचे, त्याच्यावरती मला ॲड्रेस सर्वांचा लिहायचा आहे, सर्व पेपर 85 जमा करून मला त्या पॅकेजिंगवाल्यांकडे जायचं आहे, तिकडे मग पेपर ठेवून स्टिक करायचं आहे आणि बॉक्सेस रेडी करायचे आहेत. तर मला थोडंसं वेळ द्या, प्रोसेसमध्ये टाकलेलं आहे सर्व. फक्त आज मला फ्री टाईम होता, आज मी तुमच्यासाठी डिलिव्हरी गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला बोलतात ना घरी पाठवणार होतो, पण रात्री परत बुकिंग आली, मला त्यांची पण अरेंजमेंट करायची, त्यासोबतच वेळ काढून मला सर्वांचे 85 बॉक्सेसचे ॲड्रेससुद्धा लिहायचे आहे, ते सर्व लिहिणार आणि मी तुमच्या सर्वांचे बॉक्सेस तुमच्या घरी डिलिव्हरीला पाठवणार. डिलिव्हरीला गेल्यानंतर जे समजा काय ट्रॅकिंग नंबर असेल किंवा काय फोन नंबर असेल ते सर्व मी तुम्हाला ट्राय करेल तुम्हाला परत व्हॉट्सअप करायचं, ठीक आहे. आणि ह्यानंतर मी डिलिव्हरीचे म्हणजे कोणतेही प्रोडक्ट्स असतील, आमरस असेल किंवा कोकम असेल किंवा काजू काहीही असेल, तर त्यासाठी मी एक सेपरेट नंबर देईल. बुकिंगच्या नंबरवरती कोणीही हाय हॅलो गुड मॉर्निंग किंवा त्या नंबरवरती काही असं गुड विशेसही पाठवू नका. तुमचे गुड विशेस आम्हाला मिळतात, पण ह्याच्याने आम्हाला प्रॉब्लेम होतो जास्त मेसेजेस आल्याने. तर मला एवढं सांगायचं होतं की थोडं मला वेळ द्या, कारण हे 1 बॉक्स 10 बॉक्स आणि असे नाही की 232 बॉक्स आलेत, 232 आपले कॅन्स आले, ते मला एका बॉक्समध्ये पाठवायचे, तर ते सोपं झालं असतं. आता एवढे डिवाईड करायचे बघा, 2 डब्बे आमरसचे मला 47 बॉक्सेस पॅक करायचे, टोटल 85 बॉक्सेस. म्हणजे हे विचार करा, खूप जरासा टाईम लागणार आहे. आणि थोडंसं बॉक्सेस जमा करायला पण त्या समोरच्यांना जरा डिफिकल्टी झाली, कारण त्यांना वाटलं की आपण 50चे ऑर्डर देऊ, 100चे ऑर्डर देऊ. तर आपले ऑर्डर तुमचा रिस्पॉन्स चांगला होता आणि हे सर्व पेड ऑर्डर आहेत आणि हे सर्व मी तुम्हाला टाईम टू टाईम सर्व डिलिव्हरी करणार. आता एवढे सर्व बॉक्सेस बघून तो डिलिव्हरीवाला पण बोलेल, बापरे का कुठून आणलेस एवढे सर्व बॉक्सेस. हां, आता एवढे सर्व बॉक्सेस तुम्हाला अजून सांगा, त्या पॅकेजिंगवाल्याकडून मला माझी गाड्यातून डिलिव्हरीवाल्याकडे न्यायचं आहे. कोणते कुरिअरवाले आहेत तिकडे मी शोधेल, ऑलरेडी आहे त्यांचं, पण त्यांच्याशी डिस्कस करायची की एवढे सर्व तुम्हाला लवकर पाठवून दे, हे मला त्यांना रिक्वेस्ट करायची आहे. आणि अजून एक सांगायचं, जे डिलिव्हरी प्रोसेस आहे, जे पॅकेजिंग प्रोसेस आहे, ते आपल्या घरापासून 10 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. तर असं पण नाही की खूप जवळ आहे आणि खूप लांब आहे. जर मी तिकडे गेलो ना तर तुम्हाला एक सांगायचं, माझा अर्धा दिवस तिकडेच जाणार. बरोबर. सर्व पॅकेजिंग ते ॲड्रेस लिहिलेले असणार ते चिपकवायला, सर्व चेक करायला व्यवस्थित तुमचं प्रोडक्ट आहे व्यवस्थित गेलं आहे की नाही, कोणतं कॅन लीक नाही आणि काय नाही ना, हे सर्व मला चेक करायला लागणार. तर त्यासाठी मी रिक्वेस्ट करतो की मला थोडंसं टाईम द्या. आज आणि उद्या बुकिंग नसती ना तर मी तुम्हाला आजच्या आज पाठवलं असतं, पण बुकिंग आल्यामुळे थोडीशी गडबड झाली आहे. थोडासा वेळ द्या आणि तुमचे डबे तुमच्याकडे मी नक्कीच पोचवायचा ट्राय करू. आणि अजून एक, जर तुम्हाला वाटते की थोडेसे, आता मी सांगतो की 5 दिवस अजून पकडून चला या व्हिडिओनंतर, कारण 23-24 पण बुकिंग आहे आणि त्यानंतर आता आजची डेट काय आहे, आजची डेट 22 ना, तर 22-23 पण बुकिंग आहे, 24-25-26 बुकिंग आहे. हे 26पर्यंत टोटल हाऊस 24-25-26 पूर्ण वरती खाली सर्व बुकड आहे. मला आता टाईम आहे 27-28ला. तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की थोडंसं मला वेळ द्या. पेमेंट आलेली मी कन्फर्मेशन तुम्हालाही दिलेली आहे की पेमेंट रिसिव्ड आहे आणि मी डिलिव्हरीला टाकणार आहे. आज टाकणार होतो, पण जर वेळ नाही मिळाला तर त्यासाठी सॉरी म्हणतो, पण पुढे तरी मी पाठवेलच. आणि एक सांगतो की जो आमरसची क्वालिटी आहे ते एकदम छान आहे आणि सुंदर आहे आणि त्याचं प्रिझर्वेशन अजून तुम्ही 5 महिने तरी करू शकता. 5 महिने का 1 वर्ष पण बोलायला का हरकत नाही, ते एकदम डब्यात चांगले राहतील. पण तुम्ही उघडलात ना एकदा तो तुम्ही काय 2 दिवसात का 1 दिवसातच संपून टाकाल, ही माझी गॅरंटी आहे. एवढा आमरसची क्वालिटी एकदम छान आहे आणि एकदम त्यात गुटल्या असल्यामुळे एकदम मस्त वाटतं ना, ते असं वाटतं लगेचच पिऊन तो काढलेला आहे. बरोबर. तर आय गेस मी सर्व माहिती दिली तुम्हाला डिलिव्हरीबद्दल पण. आम्ही गुढीपाडवा पण आपला आज साजरा करतोय आपण आणि बुकिंगबद्दल पण मी तुम्हाला सांगितलं. आणि तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये
आजपासून मार्च, एप्रिल, मे आणि जून ह्यामध्ये कोणकोणते डेट्स कोणकोणत्या रूमसाठी अवेलेबल आहे, जसे गोल्ड आणि सिल्वरसाठी कोणकोणते डेट्स अवेलेबल आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्ही जाऊन चेक करा, त्या डेट्सवरती तुम्हाला बुकिंग मिळणार कारण ते रूम खाली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जे डेट्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नाही मिळणार कारण ते आयदर बुकड असतील किंवा काहीतरी कामानिमित्त ते खाली ठेवावे लागले असतील. तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तुम्हाला मार्च, एप्रिल, मे आणि जूनचे अवेलेबल डेट्स ज्याच्यामध्ये तुम्ही बुकिंग करू शकता त्याचे मी तुम्हाला माहिती सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि मला थोडासा वेळ लागणार आमरस टीन तुमच्यापर्यंत पोहोचवायला, ही माझी रिक्वेस्ट आहे. कारण बुकिंग पटकन आल्या आणि कोणीही बुकिंग नंबरवर व्हॉट्सॲप नंबरवरती बोलतात ना अनवॉन्टेड मेसेजेस पाठवू नका, ही माझी रिक्वेस्ट आहे. कारण खूप डिफिकल्टी होते एकाला, नंतर मग कोणाला तरी बघा बुकिंगसाठी आणि ह्याच्यासाठी जर कामाला मी ठेवणार आहे तेव्हा जाऊन मला सोपं पडणार. पण सुरुवातीचं कसं आपणच आपलं बोलतात ना जे आहे ते प्रॉपरली सांभाळायला आपणच पाहिजे, कारण दुसरा सुरुवातीला नाही प्रॉपरली सांभाळू शकत. तर आय गेस मी सर्व तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे आणि तुम्हाला सर्वांना पण गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. बाय बाय. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.